नमस्कार, मी स्वार्था शिरसाट. मी लिहिलेली आजची कविता आहे उपकार आईचे. ऋण फिटता फिटेना, ऋण फिटता फिटेना आई तुझ्या उपकाराचे. जन्मापासूनच ग आहे डोक्यावर ओझे उपकाराचे, जन्मापासूनच आहे डोक्यावर ओझे उपकाराचे. उन्हातून तू सावलीत नेले, उन्हातून तू सावलीत नेले, तुझ्या ओटापर्यंतचे घास आमच्या पोटापर्यंत नेले. कधी नाही स्वतःचे तू स्वार्थ पाहिले, कधी नाही स्वतःचे तू स्वार्थ साधिले. सुख तुझे तू ठेवून दूर, सुख तुझे तू ठेवून दूर, हाल अपेष्टाही तू भोगल्यास फार, हाल अपेष्टाही तू भोगल्यास फार. आम्ही जन्माला आलो, आम्ही जन्माला आलो, तेव्हाच तुझा ग पुनर्जन्म झाला. कधी रागावली तरीही मायेने समजावी लेकराला, कधी रागावली तरीही मायेने समजावी लेकराला. आई कुणाची ग असो, आई कुणाची ग असो मुक्या बहेऱ्याची की त्या लुड्या पांगळ्याची, तरी तुझ्या काळजात प्रतिमा आहे आपल्या लेकराची, तरी तुझ्या काळजात प्रतिमा आहे आपल्या लेकराची. आई तुझ्या कुशीतून जन्मले ग, आई तुझ्या कुशीतून जन्मले ग, राम रहीम बुद्ध कबीर तुझ्याच कुशीतून जन्मले ग. डाकू अंगुली पांडव रावण, तरी तू करुणी जीवनाचे रान, तरी तू करुणी जीवनाचे तरी तू करुणी जीवनाचे रान. सांभाळिले याले करास फार, सांभाळिले याले करास फार, कधी नाही फिटणार तुझे अपार उपकार. डोळ्यात ओतून तेल, डोळ्यात ओतून तेल तू ग रात्रीचा दिन केला, डोळ्यात ओतून तेल तू ग रात्रीचा दिवस केला. हलाकीच्या परिस्थितीने वाढविले लेकराला, मोठा झाल्यावर ग हा बेईमान झाला, मोठा झाल्यावर ग हा बेईमान झाला. सांग कधी फेडेल ग तुझ्या उपकाराला, सांग कधी फेडेल ग तुझ्या उपकाराला. प्रत्येकाला आपल्या आईची आठवण जेव्हा होई, प्रत्येकाला आपल्या आईची आठवण जेव्हा होई, डोळ्यातून आपल्या गंगा यमुना वाही, डोळ्यातून आपल्या गंगा यमुना वाही. म्हणून स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी झाला, म्हणून स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी झाला. जाता जाताही घेऊन चालले तुझ्या उपकाराला, सांग कधी फेडेल ग ही स्वार्थ तुझ्या उपकाराला, सांग कधी फेडेल ग ही स्वार्थ तुझ्या उपकाराला. धन्यवाद.